हुक्म शहादत दे दे, मंजूर है जो भी तो चुने। रेशम का हो मधुशाला या कफन छुपाए वाला, ओढ़ेंगे हम जो भी तो बुने। ओ देश मेरे तेरी शान पसंद के, कोई न रहे क्या तेरी धूल से बढ़ के। तेरी धूप से रोशन, तेरे हवा पे ठंडा, तू बागे मेरा, मैं तेरा परिंदा। Thank you. Very lovely singing. Please a round of applause for Vanita. सो हे गाईज, तुम्ही आता जे गाणं ऐकलं ते आमच्या सोसायटीमध्ये सकाळी झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला. तर त्यानिमित्तानं लहान लहान मुलांचे जे आहेत ते छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज घेण्यात आले. काही काहींनी स्लोगन्स म्हणले, काही काहींनी गाणी म्हणली, काही काहींनी भाषण केले. तर त्यानिमित्ताने ही एक 5 वर्षाची मुलगी आहे. तर जिनं एक छानसं तिने ॲक्च्युली एक गाणं म्हणलं आणि ते गाणं म्हणजे इतकं कॉन्फिडेंटली गायलं तिनं. ॲक्च्युली जेव्हा मी तिथं बघितलं, जेव्हा हे सगळं झेंडावंदनाच्या कार्यक्रमाच्या थोडं आधी घेण्यात आले ॲक्टिव्हिटीज, जेणेकरून मुलांचं जे काय आहे ते प्रोत्साहन वाढवावं म्हणून. सो ॲक्च्युली जेव्हा तिनं गायनं चालू केलं होतं त्याच वेळेला मी तिथे एक्झॅक्टली पोचलो आणि मग बघितलं एवढा आवाज सुंदर छान गाते, कॉन्फिडेंटली गाते. सो लगेच मी कॅमेरा ऑन केला आणि शूट केलं. तर बघू शकता की एक छोटीशी मुलगी गाणं गाताना किती कॉन्फिडंटनं गाणं गाते, तेही एक साधारणपणे जिथं काही म्युझिक वगैरे नाही, काही नाही, साध्या आपल्याच आवाजात गाणं गायचं म्हणजे इतकं खूप छान कॉन्फिडंट बघितला मी तिचा. ॲक्च्युली तेवढा माझाही कॉन्फिडंट नाही, म्हणजे जेव्हा आपण स्टेजवर जातो किंवा ह्याच्यासमोर जातो आणि आपल्याला ततपप होतं बोलताना वगैरे, खूप छान कॉन्फिडंट वाटला त्या लहान मुलीचा. तर असा कॉन्फिडंट जो आहे तो लाईफमध्ये बाळगला पाहिजे सर्वांनीच. आणि व्हिडिओ बंद करता करता मी एवढंच म्हणेन की भारताच्या 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हा सर्वांना, म्हणजेच माझे जे व्हिडिओ बघतात, जे सबस्क्रायबर आहेत आणि जे नॉन सबस्क्रायबर आहेत सगळे मिळून, तर त्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि चॅनलकडून सुद्धा.